म्हणायचं भो ब्राह्मणा भो देवा मह्यम सह कुटुंबिने महाजनान नमः कुर्वाणाय आशीर्वचनम अपेक्षमाणाय अद्य महाशिवरात्रि पर्व निमित्तेय प्रधान संकल्प अनुसारेण करिष्यमान कर्मणः स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो। चला यजमान बसून घ्यायची जागेवरती आपण आता रुद्राभिषेकाला आपण सुरुवात करूया। पुन्हा सर्वांनी म्हणायचंय भो ब्राह्मणा भो देवा भो चला हात जोडायचे। जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय, सद्गुरु काल सिद्धेश्वर महाराज की जय, शिरोमणि गजानन महाराज की जय, जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय, वल्लभ रामचंद्र की जय, कालीनाथ महाराज की जय, पार्वती पते हर हर महादेव। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सामान्य आपल्या कपडे अष्टंग लावून घ्या, ताईंनी आपल्या कपडे हळदी कुंकू लावून घ्या। आपल्या समोर करायचं ठिकाण हळदी कुंकू। ओम स्वस्ति इंद्र विश्ववा स्वस्ति नाथो काविशुविना कार्यक्रमविषये स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु कुंकू तिलकं कृत्वा। सर्वांनी हात जोडायचे। माझ्या वांगण्या या पूजेचा संकल्प म्हणायचे। मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्यफलः प्राप्त्यर्थम् अस्माकं सह कुटुंबानां सह परिवाराणां पती बसलेले आहेत त्यांनी आपली जागा चेंज करायची, खाली बसायचं। अभिषेके वत्ते भागदः खाली बसून घ्या। आता आपलं जे तांबण आहे ज्याच्यामध्ये आपण आतापर्यंत पाणी सोडत होतो, अभिषेक केला, त्यानंतर जे पाणी आहे त्या पाण्याचा अभिषेक आपल्या स्वतःवरती करायचा आहे, आपल्या पत्नीवरती करायचा आहे। जे फूल घ्यायचं त्या फुलाने त्या पाण्याचा अभिषेक करायचा। आम्ही मंत्र म्हणतो तोपर्यंत हरी ओम देवो लागते दर्शको शांती पृथ्वी शांती आपः शांती लोकभयः शांती वनस्पतयः शांति देवा शांति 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 देव शांति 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 अभिषेकांतरेण संस्थाने भविष्य। त्यानंतर ते फूल ठेवून द्या। तांबणामध्ये आपल्या हातामध्ये पाणी घ्या आणि पाणी सोडून द्या। त्यानंतर पुन्हा उठायचं, आपली जागा चेंज करून घ्यायचं।
आपली जागा चेंज करा. ठीक आहे. आता आपल्याला करायचंय मातृका पूजन. तुमच्या चौरंगावरती त्या ठिकाणी 16 सुपाऱ्या मांडल्या दिसताय का? मुद्दा 16 आहेत का? कोणाकडे कमी असतील तर हात वरती करा. आहेत का? मोठ्या का सर्वांनी? कमी आहेत ना? बरोबर शेवटी आहेत ना? ठीक आहे. तर त्या आपल्याला त्या सुपाऱ्यांचं पूजन करायचंय. त्याला म्हणतात मातृका पूजन. मा म्हणजे कोण? आई. आणि दुर्गा म्हणजे कोण? तर कुलस्वामिनी. त्या मातृका पूजन करायचंय. आपकी जो कुलस्वामिनी है उस कुलस्वामी का हमको यहाँ पे पूजन करना है. ठीक है. तर प्रत्येकाने काय करायचं? फुलांच्या पाकळ्या प्रत्येक सुपारीवरती घालायच्या आणि प्रत्येकाचं नाव घेतल्यानंतर आम्ही ज्या वेळेला आवाहन स्थापयामी म्हणून त्यावेळेला फुलांच्या पाकळ्या आणि अक्षता त्या प्रत्येक सुपारीवरती घालायचं. सुरुवात कशी करायची? तर सर्वात पहिली रांग खालून वरती जायचं. परत सेकंड रांग काय पाहिजे? अक्षर द्यायचे. अक्षर द्या. असं सुरुवात करायची. पहिली रांग, दुसरी रांग, तिसरी रांग आणि मग चौथी. कळालं? पाठीमागे कळालं? करायची सुरुवात. बिल्वपत्र असेल तर बिल्वपत्र होऊन द्या. ओम माल्यादिनी सुगंधी मालत्या धिन्वय प्रभो यावतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताः. माल्यादिनी सुगंधी मालत्या धिन्वय प्रभो यावतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताः. नतार्कपालपुष्पं बिल्वपत्रं समर्पयामि. आपले समोर आरतीचे ताट असेल मनात असेल त्यांनी आरतीचे ताट हातामध्ये घ्या. सर्वांना थोडं थोडं असं व्हायचं. अगरबत्ती असेल तर अगरबत्ती लावून घ्या. कापूर असेल तर कापूर लावून घ्या. या पिढा युवा तरुण महाशिवरात्रीमध्ये किती फंक्शन असतात. महाशिवरात्रीमध्ये आमच्या सकाळी सकाळी आमची पाचांग काकड आरती झाली. त्याच्यानंतर पूजा झाली. नित्य पूजा डेलीची 8:30 खूप आरती झाली आणि 8:30 आमचा जो भितर मंदिरात लघुरुद्र याग चालू असा तो 8:30 स्टार्ट झाला. तो 8:30 ते 1 पर्यंत चलतलो. त्याच्यानंतर 1 ते 3 पर्यंत महाप्रसाद जातलो. त्याच्यानंतर 4 ते 4 आमची आम्ही पालखी मिरवणूक काढताले. भायल्यान 5 प्रदक्षिणा काडटा. तितून पालखेन भजन आसता, भजन पथक आसता, परत युवांचे पथक आसता, दिंडी पथक आणि असे 5 राउंड काडटा आणि 7 पर्यंत आम्ही 4 ते 7 पर्यंत
पालखी प्रदक्षिण जाता. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पावणी जाता. पावणी झाली की नंतर आरती झाली की मागीर आमचो संस्कृतीक कार्यक्रम आसा हांगा. तो हांगा जातलो 10-10:30 पर्यंत संस्कृतीक कार्यक्रम जातलो. त्याच्यानंतर मागीर शेजारती जातली आनी मागीर कार्यक्रमाची सांगता जातली. रातची जागरणात कितें फंक्शन आसलें? सध्या जागरणाक आसा कित्याक कोविडाचे आनी रिस्ट्रिक्शनूय आसा. लेट सुद्दां आमकां दवरपा मेळना. लेट आमी तशें जागरण दवरता जातालें आमचें मंत्र जप जातालो. तो सध्या रिस्ट्रिक्शन आसल्या कारणान आमी तो सध्या दवरूं ना. डिवोटीज भक्तांक कितें मेसेज करता तुमी सो हांव सगळ्यांक हीच मेसेज दिवंक सोदता की सगळ्यांच्यांनी येवन महादेवाचें दर्शन घेवपाचें. आमचें हे महादेवाचें देवूळ ओल्ड गोवा आसा बायंगिणी. सो हांव सगळ्यांक हें करता की सगळ्यांच्यांनी येवन दर्शन घेवचें. सौभाग्यप्राय